नमस्कार, मस्त मालवणी किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीत खेकड्यांचा रस्सा किंवा सांबारा कसा बनवायचा। तर चला तर बघूया मालवणी पद्धतीत खेकड्यांचा रस्सा किंवा सांबारा कसा बनवायचा। आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी खेकडे लालबागवरून घेतले होते, त्यांना आता साफ करायचं आहे आपल्याला। तर माझे मिस्टर तुम्हाला दाखवतील खेकडे कसे साफ करायचे ते। पहिले आपण खेकड्यांचे पाय तोडून घेऊया। आता हे बघा, खेकड्याचे मी पाय तोडून घेतले आहेत आणि पाण्यात ठेवून देते त्याला। आणि याच पद्धतीने आपल्याला सर्व खेकड्यांचे पाय तोडून घ्यायचे आहेत। आता हे बघा, सर्व खेकड्यांचे पाय तोडून घेतले आहेत। आता त्यांना साफ कसं करायचं ते बघूया आपण। आणि हे छोटे पाय होते ना, ते एका प्लेटीमध्ये मी वेगळं काढून घेतले आहेत आणि ते डेंगे आहेत ते पण मी वेगळे काढून घेतले आहेत। हे बघा, खेकडा असा फोडायचा असतो। जर ते असं खेचून फोडत नसेल ना, तर चमच्याच्या साहाय्याने पण आपण करू शकतो। ते पण पद्धत मी तुम्हाला दाखवते। हा बघा, चमचा घेतलाय आणि चमच्याने आपल्याला असं एका साईडून खोलून घ्यायचा आहे खेकडा। हे बघा, आणि ते कवच असतं ना, ते साईडला टाकून द्यायचं आहे। आणि हे जे पेंदे असतात ना, ते आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहे। आणि बघा, पेंद्यावरती ते नरम नरम असतं, एका साईडला एकदम अगदी सॉफ्ट असतं, ती बाजू काढून टाकायची आपल्याला। आणि आतमध्ये ते पिवळं जी घाण असते ना, ते पण सर्व काढून टाकायचं आहे आपल्याला। आता मी पाणी टाकून धुवून घेते आहे। मागच्या साईडला असतं ते पण काढून घ्यायचं आहे आपल्याला। ते दाखव कसं सर्व खेकडे साफ करून घ्यायचे आहेत आपल्याला। आता हे बघा, जे खेकडे मी साफ करून घेतले होते ते नळाखाली स्वच्छ धुवून घेणार आहेत, कारण तिथे मी थोडंसं पाणी घालून साफ केले होते। तर नळाखाली किंवा तुम्ही 2-3 भांड्यामध्ये असं पाणी घेऊन पण साफ करू शकता। जी पिवळी घाण असते ना, ती सर्व काढून टाकायची आपल्याला। ते नळाखाली जरा स्वच्छ धुवून होतात, म्हणून मी नळाखाली धुते। आता तुम्ही बघू शकता, मी हा खेकड्याचा पेंदा पूर्ण स्वच्छ धुवून घेतलाय। तुम्ही पण असंच धुवून घ्या। आणि याच पद्धतीने मी सर्व खेकड्यांचे पेंदे आहेत ते धुवून घेणार आहे। तर हे बघा, सर्व खेकड्यांचे पेंदे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत। आणि हे आता पाय आहेत ना, ते कोमट पाण्यामध्ये, म्हणजे पहिले मी 5-6 वेळा थंड पाण्याने धुवून घेतले आणि कोमट पाण्यामध्ये 2 वेळा धुवून घेते आहे स्वच्छ। आणि आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला।
छोटेच पाय मिक्सरला लावायचे आहे, डेंगे मिक्सरला लावायचे नाही आपण. आता त्यामध्ये थोडं पाणी घालूया आपण. हे बघा व्यवस्थित असं पातळ त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आणि ते एक चाळण घेतली आहे मी बारीक. चाळणीमध्ये ते ओतणार आहे, कारण ते खेकड्याच्या पायाचं जे कवच असतं ना ते खाली येऊ नये म्हणून रशामध्ये. चमच्याने असं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा हे पाणी ना नंतर रशामध्ये टाकल्यानंतर घट्ट होतं. हे बघा कवच सगळं वरती राहिलं आहे, हे आपल्याला टाकून द्यायचं आहे. एक वेळा पाणी घालून त्यामध्ये परत धुवून घेते व्यवस्थित, त्यातला रसा काढून घेते. आता एक रसा आपला तयार झाला आहे बघा. हा रसा ज्यावेळी तुम्ही जे खेकड्याचं रशामध्ये टाकता, वाटपामध्ये ते टाकलेलं असतं ना टोपामध्ये रसा, त्यावेळी ते घट्ट बनतं आणि याला चव पण खूप छान असते. परत एक कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्या कपड्यामध्ये परत एक वेळा गाळून घेणार आहे. बारीक कुठेतरी कच वगैरे राहिली असेल खेकड्याची तर ती निघून जाईल, पायांची कवच असते ना त्याची. हे बघा कपड्याने पण मी एक वेळा गाळून घेतलं. ते जे निघालं होतं बारीक सारीक होतं ते सर्व निघून गेलं. आता हे पाणी एकदम व्यवस्थित स्वच्छ झालेलं आहे आणि हे वापरू शकतो आपण रशामध्ये. आता आपण वाटप बनवायला सुरुवात करूया. 1 वाटी सुकं खोबरं. आज आपण मस्त आज आपण मस्तपैकी मालवणी पद्धतीमध्ये खेकडे बनवणार आहोत. त्यासाठी 1 वाटी खोबरं घेतलं आहे सुकं. त्याला छानपैकी असं खरपूस भाजून घेऊया आपण. आता खोबरं भाजून आपलं तयार झालं आहे. त्या प्लेटीमध्ये मी काढून घेते. कढईमध्ये आपण ओलं खोबरं भाजून घेऊया. आता इथे 1 वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे. हे पण आपल्याला छानपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. 1 चमचा तेलाचा वापर करणार आहे भाजत्या वेळी. त्याला छानपैकी असं आपण भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता हे पण हे बघा खरपूस असं छानपैकी खोबरं भाजून तयार झालं आहे. त्याला पण मी एका प्लेटीमध्ये काढून घेते. हे बघा 2 कांदे मी कापून घेतले आहेत, ते पण त्यामध्ये भाजून घेऊया. आता आपण 1 चमचा तेलाचा वापर करते आहे. कांदा पण आपल्याला गोल्डन कलरचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 हिरवी मिरची घालून घेते. 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्यांचे 2 भाग केले ते बघा, ते घालून घेते. 1 इंच. आता तेही आपण मिक्स करून घेऊया छानपैकी असं. त्यामध्ये थोडी मी कोथिंबीर घालून घेते आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद. आता हे जे भाजलं होतं खोबरं ते पण घालून घेऊया. आता व्यवस्थित सर्व मिक्स करूया. आता हे मिश्रण पूर्ण मिक्स केलं आहे बघा. खोबरं कांदा जो होता भाजलेला तो सर्व आता एका प्लेटीमध्ये काढून थंड करून घेऊया. छानपैकी आपलं वाटप तयार झालं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी मिक्सरला लावून घेणार आहे. थोडंसं पाण्याचा वापर करते. आता मिक्सरला लावून घेऊया. आता हे बघा आपलं वाटण लावून तयार झालेलं आहे सर्व. हे घेतलं आहे सर्व लावून. तर रसा फोडणीला कसा द्यायचा तो बघूया. एक टोप घेतला आहे, त्यामध्ये मी 1 वाटी किंवा 2 मोठी पळी तेल घालून घेते. तर मी 1 छोटा कांदा चिरून घेतला आहे, तो घालून घेते.
कढीपत्त्याची पानं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करूया. लसूण पेस्ट, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता कांदा भाजत आला आहे. पाव चमचा हळद घालून घेते. 1 चमचा धना पावडर, 2 चमचे मालवणी मसाला, 1/2 चमचा गरम मसाला. हा घरगुती गरम मसाला आहे. आता व्यवस्थित भाजून घेऊया मसाले. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, मसाले करपून जातील. बघा त्यामध्ये मी पहिलं हे जे डेंगे असतात ना खेकड्याचे, बघा स्वच्छ 5-6 वेळा धुवून घ्यायचे आहेत. मी 6-7 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि 2 वेळा कोमट पाण्याने पण धुवून घेतले आहेत, कारण कुठे माती वगैरे असेल तर निघायला पाहिजे म्हणून. तर स्वच्छ धुवून घ्या. मी हे पण घालून घेते बघा, पण ते थोडं फ्राय होतील म्हणून. आणि थोडं परतून घेऊया आपण. गॅस एकदम स्लो ठेवा. हे दाखव. आता जे बघा आपण हे खेकड्याचं काय याला पेंदा बोलतात, ते पण आपण त्यामध्ये घालून घेऊया. स्वच्छ धुवून घेतले आहेत, 6-7 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि कोमट पाण्यामध्ये पण 2 वेळा धुवून घेतले. ते पण घालून घेऊया. असं मिक्स करून घेऊया आपण. कोथिंबीर घालून घेऊया. मस्त फोटो मार. आता हे बघा, हे मी व्यवस्थित मिक्स केलं आहे. गॅस एकदम स्लो ठेवला आहे पहिला. त्यामध्ये वाटण घालून घेते. वाटण पण थोडं तेलामध्ये परतलं जाईल म्हणून. आणि छानपैकी असं परतून घेऊया आपण. आता हे बघा व्यवस्थित परतून घेतलंय मी. आता छानपैकी परतून घेतलं. आता हे बघा, मी जे खेकड्याचे पाय होते ना ते मिक्सरला लावून घेतलं होतं, ते पाणी घालून घेऊया. हे बघा सर्व घातलं. यामध्ये काही कचरा आलेला नाही आहे पायांचा. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. आणि गॅसची फ्लेम आता मी फास्ट केली आहे. पाणी पाहिजे तेवढं तुम्ही वापर करू शकता. मी 5 ते 6 माणसांसाठी बनवत आहे. हे मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी थोडं घालून घेते. 2 ग्लास पाण्याचा वापर करूया. असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि याला छानपैकी अशी उकळी फुटली पाहिजे. आणि आता मी त्याला 15 ते 20 मिनिटं शिजून घेणार आहे. छानपैकी शिजून घेणार आहे 15 ते 20 मिनिटं. आता हे बघा 20 मिनिटं झालेली आहे. आणि हे आपलं जे खेकड्याचं कालवण आहे किंवा रस्सा आहे ते तयार झालं. हे बघा छानपैकी असं तयार झालेले आहेत. हे बघा चवीनुसार मीठ घालून घेऊया. कसुरी मेथी आहे ती चुरून घालायची आहे आपल्याला. असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी ही खूप छान बनतं. आणि मी थोडं घट्टच बनवलं आहे की भाकरीबरोबर पण आपण खाऊ शकतो. आणि मला कमेंट करून सांगा हे खेकडे कसे बनवले आहेत. आणि तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा, खूप छान बनतात. आता हे बघा कोथिंबीर घालून घेऊया. आणि छानपैकी आपला खेकडा रस्सा तयार झाला आहे. तर आता तुम्ही बघू शकता खेकड्यांचं ताट तयार झालं आहे.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.